संघटित झाले पाहिजे, तेव्हा कुठेतरी आपल्यावर आपल्यावरचा अन्याय लोक कमी करतील किंवा आपल्याला न्याय मिळेल. जर आपण आपसा आपसातच फूट पाडू किंवा आपसातच भांडणं करू तर लोक बाकी की सर्वांनी एकत्र या, सर्व आदिवासी बांधव एकजूट व्हा आणि संघटित होऊन आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध उलगुलान करा. जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी. धन्यवाद. सर्वांना विनंती आहे की त्यांनी आपल्या जागेवर बसून घ्यायचं आहे आणि दुसरं जे पत्रकार कक्ष आहे ते जरा खाली करा, तिथे फक्त पत्रकार बंधू बसतील, बाकीच्यांनी सगळ्यांनी जरा स्टेजवरून खाली व्हायचं आहे. प्लीज सहकार्य करा. पत्रकार महोदय विनायकजी पवार साहेब.